नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर मीरा कुलकर्णी. मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. निनाद फाउंडेशनच्या या आरोग्यविषयक कार्यक्रमातून आज आपण 5व्यांदा भेटतो आहोत. आपण आत्तापर्यंत पाळीमागचं विज्ञान, पाळीविषयीचे गैरसमज, पाळीतील समस्या आणि या काळातील स्वच्छता याच्याविषयी बोललो. स्वच्छतेसंबंधी बोलताना आपण हे बघितलं की विकतचे सिंथेटिक पॅड्स जे महाग पण असतात ते वापरण्यापेक्षा मऊ कापडाच्या शिवलेल्या घड्या वापरणं आपल्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी जास्त सोयीचं आहे, जास्त योग्य आहे. आपल्या देशात पाळीचा स्राव शोषण्यासाठी बहुतांश बायका आणि मुली पॅड्स किंवा घड्या वापरतात. परंतु परदेशामध्ये आणि आता आपल्या देशातही मोठ्या शहरांमध्ये अजून 2 पद्धतींचा वापर केला जातो. त्या आहेत टॅम्पोन आणि मेन्स्ट्रुअल कप. या गोष्टी वापरण्यामध्ये आणि पॅड्स वापरण्यामध्ये हा फरक आहे की या दोन्ही गोष्टी आपल्या योनिमार्गाच्या आतमध्ये ठेवाव्या लागतात. याविषयी आता आपण थोडं जाणून घेऊया. टॅम्पोन म्हणजे कापसाची एक घट्ट गुंडाळी असते जी योनिमार्गामध्ये एखाद्या प्लगसारखी फिट बसते. बाजारातल्या सिंथेटिक पॅड्ससारखेच टॅम्पोन देखील लाकडाच्या लगद्यापासून आणि कापसापासून बनवलेले असतात, ज्याच्यामध्ये स्राव शोषला जातो. त्याच्या एका टोकाला एक धागा असतो. तो धागा धरून आतमध्ये बसवलेलं टॅम्पोन आपल्याला योनिमार्गातून बाहेर काढता येतं. हे देखील घडीसारखं दिवसातून 4-5 वेळा बदलावं लागतं. टॅम्पोन योनिमार्गात आत सरकवून ठेवावं लागतं, हे तुम्ही पाहिलं. त्याच्यामुळे जे योनिपटल असतं ते फाटतं. आणि दुसरी गोष्ट, टॅम्पोन आत घालताना बोट देखील आतमध्ये जातं. त्याच्यामुळे आपले जर हात स्वच्छ नसतील, आपल्या नखांच्या खाली जर माती साचलेली असेल तर योनिमार्गामध्ये जंतुसंसर्ग होण्याचे चान्सेस वाढतात. टॅम्पोन आतमध्ये लावण्यासाठी एक ॲप्लिकेटर पण मिळतं, परंतु त्याच्याने जंतुसंसर्गाचा धोका फारसा कमी होत नाही. टॅम्पोन्स बरेच महागही असतात आणि त्याची विल्हेवाट लावताना, सिंथेटिक पॅड्सची विल्हेवाट लावताना जे प्रश्न येतात, म्हणजे ज्याचं विघटन नीट होत नाही, ते या बाबतीतही येऊ शकतात. दुसरी गोष्ट जी वापरली जाते त्याचं नाव आहे मेन्स्ट्रुअल कप. हे सिलिकॉन रबरपासनं बनवलेलं असतं आणि हे छोट्या कपाच्या आकाराचे असतात. त्याच्या एका बाजूला एक छोटं टोक असतं जे धरून आपण मेन्स्ट्रुअल कप बाहेर काढू शकतो. तुम्हाला प्रश्न पडेल की एका छोट्या कपासारखी ही वस्तू योनिमार्गाच्या आत कशी राहते? तर आपल्या योनिमार्गाचे जे स्नायू असतात त्यांच्यामध्ये ताणल्या जाण्याची शक्ती असते आणि त्याच्यामुळे, आणि हे कप खूप मऊ असतात, हे रबराचे कप फोल्ड करून, म्हणजे ते दुमडून त्याची रुंदी थोडी कमी करून ते योनिमार्गामध्ये सरकवले जातात. दुमडलेला कप सोडला की तो योनिमार्गामध्ये फिट बसतो आणि मग त्याच्यामध्ये गर्भाशयाच्या मुखातून येणारा पाळीचं रक्त किंवा स्राव त्या कपामध्ये साठवला जातो. हे कप देखील दिवसातून 4-5 वेळा बदलावे लागतात आणि त्याच्यातला स्राव फेकून देऊन दुसरा कप लावावा लागतो. कप 2 प्रकारचे मिळू शकतात. एक म्हणजे एकदाच वापरून फेकून देण्याचा आणि दुसरा म्हणजे जे आपण धुवून परत वापरू शकतो. कप आतमध्ये घालणं काही फार मोठं नाही, फार कठीणही नाही. ते तंत्र तुम्हाला शिकून घ्यावं लागतं. कप काढताना काही वेळेस प्रश्न येऊ शकतात. तो जर आतमध्ये फार फिट बसला तर तो ओढून काढावा लागतो आणि अशा वेळेस योनिमार्गाच्या आतल्या भागाला छोट्या छोट्या जखमा होऊ शकतात. हे कप देखील महाग असतात आणि खूपदा असं होतं की स्वस्त कप जर आपण घेतले तर त्याची रबराची क्वालिटी कदाचित चांगली नसू शकते. मग अशा वेळेस खराब रबराची जर कप आपण वापरले तर योनिमार्गाला सूज येणं, इन्फेक्शन होणं, त्याच्यानंतर थोड्या जखमा होणं असे प्रकार होऊ शकतात. मैत्रिणींनो, पाळीचा स्राव शोषण्यासाठी काय काय पद्धती आहेत त्या सगळ्यांची आज आत्तापर्यंत आपण माहिती घेतली. कसं असतं की कुठलीही नवीन गोष्ट जेव्हा बाजारात येते तेव्हा तिची खूप जाहिरात केली जाते आणि जाहिरातीमध्ये तिचे फायदे काय आहेत हे सांगितलं जातं, तिचे धोके किंवा तोटे सांगितले जात नाही. पाळीचा स्राव शोषण्यासाठी योग्य पद्धत हीच असेल की जी आपल्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी देखील हानिकारक नसणार आहे. दुसरी गोष्ट, ती स्वस्त पण असायला हवी, कारण एका बाईच्या आयुष्यामध्ये साधारण 35 वर्ष दर महिन्याला पाळी येते आणि त्यासाठी आपल्याला तेवढा खर्च करावा लागतो.
शेवटी परत एकदा सांगते की या काळातली वैयक्तिक स्वच्छता फार महत्त्वाची आहे. घडी बदलायच्या आधी आणि घडी बदलल्यानंतर हात साबणाने स्वच्छ धुणं आणि योनिमार्गाच्या आजूबाजूचा भाग स्वच्छ ठेवणं या 2 खूप अत्यंत महत्त्वाच्या आणि नेहमी लक्षात ठेवायच्या गोष्टी आहेत. कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला हात स्वच्छ धुण्याचे धडे कोरोनाने खूप चांगले शिकवले आणि हे धडे सगळ्याच बाबतीत लागू होतात हे तुम्ही लक्षात ठेवायचं. तेव्हा आता इथेच थांबूया. निनाद फाउंडेशनच्या अशा आरोग्यविषयक कार्यक्रमामध्ये पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.